3, 2, 1 स्टार्ट. नमस्कार गाववाल्यानो, कशा आसात तुम्ही? बरे असतालात? आता कसो पाऊस सुद्धा सुरू झालो हा. गेल्या काही दिवसांपासून जून महिनो सर दिलो तरी पावसाचो काय पत्तो नाही होतो. त्याच्यामुळे घामान अक्षरशः वाढ लागलेली होती, हैराण झालेलो होतो. मात्र आता कालपासूनच या पावसान सुरू केल्याबरोबर वाईच काहीतरी जरा बरा वाटला, शांतता गावली, गारवो गावलो. आता मालवणी म्हटल्याबरोबर पाऊस म्हटल्याबरोबर आपल्याकडे कविता सुद्धा येलेत आणि हे कविताच्या माध्यमातून त्याच्यातले जे काही आपले भावना असतात ते व्यक्त केले जातात आणि असेच निवडक काही मालवणी कविता घेऊन आम्ही तुमच्या समोर लिहिलेले असो. तर माझ्यासोबत असत आमचे कोकण सात लाईव्हची संपादिका देवयानी वरसकर. तुमचं स्वागत मनापासून. आपण काही दिवसांपासून बघी होतो, अगदी जून महिनो संप दिलो तरी पावसाचो काय पत्तो नाही होतो. मिरग सुद्धा आपलो सगळ्यांचो सुको गेलो, त्याच्यामुळे काहीशी नाराजी होती. कारण आपण मिरग म्हणजे कसो कोमो कापतलो, मस्तपैकी झणझणीत रस्सो करतलो आणि ताव मारतलो, हे आपला ठरलेला असतात. बरोबर शेतीची कामा सुद्धा असतात. मात्र बघला आपण काय हालत झाली, पाणी सुद्धा पिऊक नाही होतो, लोक नुसती फिरा होती. त्याच्यामुळे कधी एकदा पाऊस पडता, जसा शेतकरी वाट बघी होते तसं आता सामान्य माणूस पण वाट बघी होतो. मात्र ती जे काही भावना होते ते कवितांच्या माध्यमातून सुद्धा काही जणांनी मांडलेले असत. ती कविता काय असत? काय जुईली, पाऊस जोपर्यंत नव्हता तोपर्यंत पावसाची खूप लोक वाट बघत होते आणि मालवणी माणूस हा सृजनशील आहे. तो सगळ्या गोष्टींचं त्याच्यामधून तो सृजनशीलता बघत असतो, त्याच्यातून कवित्व बघत असतो. आणि तशीच कविता या कवितेचा खरं तर बघायला गेलं तर कोण कवी आहे हे इथे नावं दिलेली आहेत. ही व्हॉट्सअपची फॉरवर्डेड कविता आहे, पण गेली 2-3 दिवस ही एवढी व्हायरल झाली आहे व्हॉट्सअपवरती आणि ती इतके सुंदर आहेत त्याचे शब्द की ती वाचणं ही आवश्यकच आहे. म्हणजे पाऊस नव्हता तेव्हा पावसासाठी कसे लोक इथे आतुरतेने वाट बघत होते आणि काय नक्की परिस्थिती आहे त्याचे सुंदर चित्रण ह्या कवितेमध्ये केलेलं आहे. आणि ती कविता आहे, पावसा घे आता तू पडान. पावसा घे आता तू पडान, आंबे झाले काजी सरले. आंबे झाले काजी सरले, रतांबे गेले गळान. वाट कसली बघतस बाबा, घे आता तू पडान. म्हणजे आपल्याकडे आपण बघतो आंबे काजी हे पावसाच्या जेव्हा म्हणजे मे महिन्याचा जेव्हा शेवटचे एक आठवडा असतो त्यावेळेस हे सगळं संपत आलेलं असते आणि लोक पावसाची वाट बघत असतात आणि जनरली तोच ट्रेंड आहे की त्यावेळेस पाऊस येतो. परंतु हे सगळं झालं तरी पावसाचा पत्ता नाही. म्हणून काय सांगितलंय की रतांबे गेले घळान, वाट कसली बघतच बाबा, घे तू आता पडान. त्याच्यानंतर पावसाची तयारी सुरू होते, बाजारामध्ये गेलं जाते, त्याची तयारी होते. त्याचंही सुंदर चित्रण कसं केलेलं आहे की बाजारातून कोट हाडलंय, बाजारातून कोट हाडलंय, बूट ठेवून चप्पल काढलंय. चाकरमानी मुंबईत गेलो, मिरगव गेलो सरान. वाट कसली बघतस बाबा, घे आता पडान. जसं तू म्हणालीस की मिरग म्हटल्यानंतर एक मस्त की कोंबडा कापायचा आणि वडे आणि कोंबडा मस्त झणझणीत रस्ता ह्याच्यात ताव मारायचा. परंतु तू मिरग सुद्धा गेला, सुका मिरग गेला तरी अजून तुझा पत्ता नाही. त्याच्या पुढे तो म्हणतोय असं की तुझा येवसा नक्की ठरला, तुझा येवसा नक्की ठरला, म्हणान मळ्यात जोत धरला. तुझ्या भरोशावर भातव आता, पेरला नाही रे वरान. वाट कसली बघतस बाबा, घे आता तू पडान. शेणी भरली लाकडा भरली, शेणी भरली लाकडा भरली, माच करून कुडी घातली. आपल्याकडे गावागावामध्ये शेणीचा एक माच करण्याची पद्धत आहे, लाकडं सुद्धा भरण्याची पद्धत आहे. पावसाच्या अगोदर लाकडं भरली जातात जेणेकरून पावसाळ्यामध्ये ती वापरता येतात. त्याचं सुंदर हे केलेलं आहे की शेणी भरली लाकडा भरली, माच करून कुडी घातली. खोप शिवण झाली आता, झाला भरून सराण. वाट कसली बघतस बाबा, घे तू आता पडान. आपल्याकडे पावसाळा जेव्हा सुरू होणार असतो तेव्हा बेडकांचा एका लयीत आवाज सुरू असतो. रात्रभर त्या बेडकांचा आवाज, अनेक बेडकांचा आवाज आपल्या कानावरती पडत असतो. त्याचंही एवढं अजिबात झोपायला देत नाहीत. बाणकी आरडा नारडान दमली, बाणकी आरडा नारडान दमली, कुर्ली बिचारी बिळातच सुकली. गटार व्हाळ तळी आमची, जाऊन दे सगळा एकदा भरान. वाट कसली बघतस बाबा, घे तरी आता पडान.
जुईली अत्यंत सुंदर आपल्या म्हणजे वाडी वस्त्यांवरती जे काही चित्र पावसाच्या बरोबर. सुरुवातीला दिसते त्याचं सुंदर असं चित्रण ह्या कवितेमध्ये केलेलं आहे, मालवणी कवितेमध्ये केलेलं आहे. आणि याच्यामध्ये ज्याने कोणी हे रचलेलं आहे त्याची सृजनशीलता तर दिसतेच आहे, परंतु गावागावात घराघरामध्ये जे काही वातावरण असते, वाडीवाडी जे काही वातावरण असते त्याचं सुंदर चित्रण ह्या कवितेमध्ये केलेलं आहे. नक्कीच. आता कसं असतं माहिती आहे आपल्याकडे, मालवणी आणि कोकणी भाषा जरा कशी केंडा करणारी असता. म्हणजे तुम्ही काय बराय करा तरी आम्ही केंडा करतलो, तुम्ही काय चुकीचा करा तरी आम्ही केंडा करतलो. आणि पावसान तर यावेळी न येऊन घाम फोडलेला आहे, अक्षरशः घाम फोडलेला आहे. मग ह्या सुद्धा चित्रण एका कवितेतून आपल्याकडे असा, बरोबर. ती कविता काय आहे? नक्कीच जुईली, हे जे पाऊस आहे म्हणजे पाऊस आल्यानंतर म्हणजे जसं तू म्हणालीस की नाही आलं तरी केंडा आणि आलो तरी केंडा, हो. तर हे जे आहे आपल्या मालवणचे सुप्रसिद्ध कवी आहेत रुजारियो पिंटो, त्यांनी सुंदर असं एक मालवणचं पाऊस नावाची एक कविता लिहिलेली आहे. आणि या आजच्या पावसाला ही कशी रिलेव्हंट आहे त्याचं सुंदर असं मी वाचून दाखवते. त्यांच्या रुजारियो पिंटो यांनी जी कविता लिहिलेली आहे त्याचं नाव आहे मालवणचं पाऊस. मालवणचं पाऊस कसो तिरपो तिरपो येता, वा. मालवणचं पाऊस कसो तिरपो तिरपो येता, छत्री असली हातात तरी अर्धो भिजवून जाता. वाऱ्या वांगडा माती उडईत तासो वाजयत येता, वाऱ्या वांगडा माती उडीत तासो वाजयत येता, झाडा पेडा पडली तरी काळजी मात्र घेता. टपटप टपटप थेंबांचो आवाज करीत इलो, टपटप टपटप थेंबांचो आवाज करीत इलो, छत्री उघडीपर्यंत सबन भिजवान गेलो. मालवणचोच पाऊस तो अशीच भगल करता, तुझे म्हणालस केंड किंवा हो. भगल, मालवणचोच पाऊस तो अशीच भगल करता, नाही सिलो काय मगे तोंडाक फेस हाडता. धोधो करून पडलो काय पाणीच पाणी व्हावता, कमी अधिक झालो तरी प्रेमान जवळ ओढता. मालवणचं पाऊस कसो तिरपो तिरपो येता, छत्री असली हातात तरी अर्धो भिजून जाता. वा. मालवणचे सुप्रसिद्ध कवी रुजारियो पिंटो यांनी अत्यंत सुंदर असं ह्या पावसाचं वर्णन ह्याच्यामध्ये केलेलं आहे. नक्कीच असाच मालवणचा पाऊस असतो. खरं तर पिंटो सरांची कविता म्हणजे प्रत्येकासाठी पर्वणी असा, कविता प्रेमींसाठी. आणि त्याच्याच माध्यमातून त्यांनी अगदी छोट्या शब्दात अगदी त्याची मांडणी केली आणि इतक्या समर्पक केल्याने त्याचा या पावसाचा वर्णन की तो कशा प्रकारे येता आणि कशा प्रकारे तुमची वाटायला येता आणि तो जरी इलो धोधो पडलो तरी तुमका तो कसो जवळ घेता. अतिशय सुंदर अशी ही कविता होती. पण पाऊस पडल्यानंतर एक आल्हाददायक वातावरण आपल्याला बघू गावता. म्हणजे तळी भरतात, पाण्याचे सगळे हो. स्रोत भरतात आणि आपल्याला एक गारवो सुद्धा देता, कारण आपण पूर्णपणे हैराण झालेलो असतो. आणि या वर्षीचो मे महिनो तर अक्षरशः वाट लावणारच ठरलेलो होतो. बरोबर. ह्यो मे महिनो कोणी विसरा शकत नाही असो जे होतो. आणि विशेषतः ह्या पावसान मिरगय आमचो सुखू घालेल्या ह्याचा आमका अजूनही वाईट वाटता ह्या मात्र असाच. बरोबर. देवयानी मॅडम काय सांगताल्यात, पाऊस पडल्यानंतर कसा आपल्याकडे वातावरण असतं? काय माहितीये जुईली, पाऊस आता कालपासून सुरू झालेला आहे. सुखद असा गारवा वातावरणामध्ये येऊ लागलेला आहे. बरोबर. आणि मालवणी माणूस ना हा प्रत्येक गोष्टीचा उत्सव करत असतो. बरोबर. मग छोट्यातल्या छोट्या गावातले छोट्यातल्या छोट्या घरातली लोक सुद्धा मासे पकडायला जाणार, कुर्ले धरूक जातले. हो. म्हणजे आपल्याकडे पूर्वी जे आता म्हणजे याच्या पूर्वी वांगण जे करत होते त्याचे ह्याचे म्हणजे कुळीद उडीद किंवा वरणे ह्याचे काही दाणे राहिलेले असतात. हे 1-2 दिवस असा पाऊस पडला ना की छान रुजून येतात. ते वेचायचे, त्याची आमटी करायची. हा आपल्याकडे गावागावातला ट्रेंड आहे. बरोबर. आणि कुर्ले धरायला जाणं हा तर एक उत्सव आहे. म्हणजे रात्री जर बघितलं तर हटकून प्रत्येक घरातला एक माणूस बरोबर. तरी व्हाळावरती नाहीतर कुठेतरी बाजूला बसून तो कुर्ले धरायला जाणारच. आणि त्याचा सुंदर असा रस्ता आणि पडणारा पाऊस ही जी काही हे असते ना ती पर्वणी असते अक्षरशः. बरोबर. म्हणजे ते आपण शब्दात नाही तर मी असं म्हणेन की त्याला क्रियेविना वाचाळता व्यर्थ आहे बरोबर, असंच म्हटलं बरोबर. पाहिजे. आणि हा जो असाच आहे की असा पाऊस पडल्यानंतर जे असेच आपले रुजारियो पिंटो जे मालवणचे कवी आहेत त्यांनी याचं सुद्धा एक सुंदर असं वर्णन केलेलं आहे की शिगमो असं त्या पावसाचं त्या कवितेचं नाव आहे. त्यांनी असं म्हटलंय त्याच्यामध्ये की ढगांनी दिवसा
ढगांनी दिवसा रात केली आणि वावटळीन धुळवड झाली. ढगांनी दिवसा रात केली आणि वावटळीन धुळवड झाली. वा. वादळ वाऱ्यान केलो कालो, वादळ वाऱ्यान केलो कालो, दर्या लाटांका पण फेस इलो. वादळ वाऱ्यान केलो कालो, दर्या लाटांका फेस इलो. इजेन पुन्हा डोळो मारल्यान. इजेन, इजेन म्हणजे विजेने, वीज जशी चमकते तशी इजेन पुन्हा डोळो मारल्यान. ढगान ढोलार तार धरल्यान. म्हणजे जे ढग गडगडतात, एवढं म्हणजे ढग गडगडणं हे एक आपल्याकडे गावात तशी भीती वाटते. हो. विजा चमकायला लागल्या, ढग गडगडायला लागले की भीती वाटते. परंतु त्याचंही सुंदर असं हे केलंय की इजेन पुन्हा डोळो मारल्यान, ढगान ढोलार ताल धरल्यान. पाऊस असो बेदम लागलो, पाऊस असो बेदम लागलो, नदी नालो भरान व्हावलो. म्हणजे एवढा पाऊस लागला की नदी नाले भरून वाहायला लागले. आता पाणीत पतारो चिखल झालो. आपण बघतो पाणी जे असतात म्हणजे पाणन, त्या बरोबर. पाणीमध्ये भरपूर पतारा पडलेला असतो आणि जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस तो हे होतो आणि त्याचा खरंच चिखल झालेला असतो. तर पाणीत पतारो चिखल झालो, पावसान असो शिगमो केलो. खराच पावसान शिगमो केलो. रुझारिओ पिंटो यांची ही जी कविता आहे की पाऊस आपल्याकडे कसा येतो आणि तो कशा पद्धतीने जातो आणि त्या पाण्यामुळे काय आज आपल्या आजूबाजूचं वातावरण झालेलं असते ह्याचं सुंदर चित्रीकरण किंवा सुंदर वर्णन या कवितेमध्ये पिंटोनी केलेलं आहे, रुझारिओ पिंटोनी केलेलं आहे. आता मालवणी कविता आता इलेतच असत, सगळ्याचा उल्लेखच ओघा निलो. तर ह्याच्यावर पण बोला कसं आहे त्या म्हणजे कुर्ले आणि चढणीचे मासे. चढणीचे मासे पकडूची जी काही गोंधळ असताना एक ती हो. बघण्यात मजाच वेगळी आहे. बरोबर. आणि खरं तर खाणत नाही लोक, म्हणजे खातात पण जरी खाल्ल्यानी नाही तरी पकडूक मात्र नक्की जातात. तर बरोबर. त्याच्याविषयी काय सांगता? काय आहे, मी मगाशी म्हटलं तसं जुईली की पाऊस पडायला लागला 1, 2, 3 दिवस झाले की सगळी गावागावातली माणसं पहिल्यांदी म्हणजे एक तर चढणीचे मासे हो. आणि कुर्ले, व्हाळावरती तुका गावतली माणसा कुर्ले धरूक. बरोबर. आणि चढणीच्या माशाला जेव्हा मासे चढतात तो एक खरं म्हणजे बघण्यासारखा एक तो सोहळा असतो बघण्याचा. बरोबर. आणि जे मासे असतात चढणीचे, असं म्हणू नकोस की खात नाहीत, आपल्याकडे अत्यंत चवीने चढणीचे मासे खाल्ले जातात. होय होय. त्या माशाची चटणी आणि तांदळाची भाकरी ह्याचा जो काय आस्वाद आहे तो अख्ख्या जगात कुठल्याही क्युझिनला येणार नाही. बरोबर. असाच तो असतो. बाहेर सुंदर पाऊस पडत असतो, गरम गरम तांदळाची भाकरी आणि ती आंबट तिखट अशी त्या चढणीच्या माशांची चटणी जेव्हा तुझ्या समोर असते त्यावेळेस तुझ्या आत्मानंद जो असतो की भोजनानंद असतो तो असा तृप्त होतो की तू विचारच करू शकत नाहीस. आणि ही जी पर्वणी असते याच्यासाठी प्रत्येक गावागावातली, प्रत्येक वाडीवाडीतली माणसं व्हाळावरती, तलावावरती, नदीच्या काठावरती ही जातच असतात. आणि चढणीचे मासे पकडायला आणि कुर्ले पकडायला, व्हाळावरचे कुर्ले पकडायला ह्यांची तरुणांची 2-3 जण जातील, परंतु ते 4-5 तरी कुर्ले पकडून आणतील. बरोबर. आणि ते 4-5 कुर्ल्यांचे सुद्धा वाटे होतील. आणि बरोबर. त्या वाट्यांची सुद्धा घरी आल्यानंतर एवढी सुंदर असा रस्सा किंवा आमटी होणार की त्याच्यावरती पंक्तीच्या पंक्ती घरातल्या उठून जातील. बरोबर. अशा पद्धतीचा तो एक सोहळा असतो. आणि पाऊस, चढणीचे मासे आणि कुर्ल्यांचा रस्सा हे एक समीकरणच आपल्याकडे कोकणात घट्ट बसलेलं आहे. नक्कीच. तर असे वेगवेगळ्या कवितांच्या माध्यमातून ह्या खरं तर वर्णन आपल्या समोर येतच होता, जे आपण बघितले. अगदी काही मोजक्या शब्दांमध्ये असं वर्णन त्यांच्या केला ना की तुमच्या समोर डोळ्यासमोर त्या चित्र उभे राहताला आणि असं वाटताला की तुम्ही खरेच बाबा कुर्ले धरूक गेलासात, खरे चढणीचे मासे धरूक गेलासात, खरंच तुमच्या समोरनं ती नदी वाहताच आणि तुम्ही मजा घेतात त्या अख्ख्या पावसाची. खरंच. अशा त्या कवितांच्या माध्यमातून आपल्या समोर चित्र उभा राहिलेला होता. आणि बघितला तर कोकण आणि कोकणचं पाऊस म्हटल्यानंतर हे सगळे गोष्टी होतच रवतले, त्याचा आनंद ह्यो वेगळं येतच रवतलो. मात्र आता पाऊस पडल्याबरोबर भजी, त्याच्यानंतर चाय ह्या सुद्धा विसरून आपल्याक चलाचा नाही. आणि मी आता सगळं बोलतोय खरा पण माझ्याच तोंडात इतक्या पाणी सुटला ना, कधी एकदा बाहेर पडतो आणि याच्यावर ताव मारतो असं झालेला. तर आम्ही आमची तयारी करतो सो आता जेवची खाऊची. तुम्ही याचा आनंद घ्या, पावसाचा आनंद घ्या. मात्र आता देवाकडे एकच प्रार्थना असा की आमच्या बळीराजा घ्या पावसाचं सुख मिळान देत आणि भरभरून पाऊस पडन देत. मात्र या पावसान मात्र
आमचा काही नासाडी होऊन देत नको, ही बरोबर. मात्र एकच या देवाकडे या निमित्तानं प्रार्थना. आता हयच थांबतो. तुम्ही बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.